एकनाथ महाराज कृत भावार्थ रामायण यामधील संपूर्ण ग्रंथांचे वाचन रामभक्त श्रीयुत शहाजीराव बल्बे मोहिते महाराज बार्शी यांच्याकडून आजपासून अखंड नियमित वाचन होत आहे. भावार्थ रामायण बालकांड अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै न श्री गुरवे नमः. श्रोता भक्ता तुचितो देवा श्री रुक्मिणीवरा पांडुरंगाय नमः. कुंडलिका वरदे हरि विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. अध्याय पहिला. ओम नमो अनादि आद्या वेद वेदांत वेद्या वंद्या हि परम वंद्या स्वयं वेद्या श्री गणेशाय. तुझे निर्धारित रूप केवळ अरूपाचे स्वरूप ते अवयव कल्पिता मुपात तव कल्पनेचा लोप स्वरूपी तुझ्या. या लागी जैसा असशी तैशी अशी नमन साकार निराकाराशी. तवांगत्व मुकल्यांगाशी भज भजकाशी अद्वैत. ज्ञान तेजेस तेज फरस नित्य स्मरणाचा अंकुश. आनंद मोदकाचा सुरस मुखी देशी घास निज भक्ता. ऐशे ऐकोन स्तवन संतोषला श्री गजानन. माझे वसवनिया वदन भक्त वचन स्वय झाला. ऐसा झाला सुप्रसन्न तेने विघ्नेची केले निर्विघ्न. उन्मेखेशी बोलिला पण भावार्थ रामायण चालवी वेगी. आता वंदू सरस्वती जे चित्त चेतना चैतन्य शक्ती. जे सकळ स्फूर्तीची स्फूर्ती अमृताची मूर्ती स्वरूप जिचे. हंस वाहिनी हा शब्द रूढ परी ते परमहंशी आरूढ. गुह्यार्थ जे अति गोड ते दावी उघड ग्रंथार्थी. परमहंस अंशांशी शोभा शोभे अहर्निशी. सत्वातीत शुद्धतेशी तोची निजंगाशी शुभ्रवर्ण. ओंकार तो तिचा विना त्रिमात्रा तिन्ही तंती गहना. वेदोपनिषद जाना अर्थ विअर्थना परमार्थाता. ऐशी अगाधत्वे अतिसुंदर प्रभा परमार्थे मनोहर. जेने प्रकाशे चराचर तो मिथ्या जगडंबर स्वप्रभा करी. ऐशे ऐकोनी स्तुती सुप्रसन्न सरस्वती. स्वभावतीची वदनी वस्ती या वचनोक्ती ते वदवी. ते मनेगा रामकथे ते वेगी चालवी भावार्थे. सद्भावे होईल सरते प्रिय संता ते मी करीन. आता वंदू संत सज्जन जे आर्त चातकाचे घन. त्रिविध तापा उपशमन जे निज जीवन साधका. ज्यांची सहज झाल्या संगती सकळ कर्म होय निवृत्ती. स्वधर्म सचांती येती भावार्थे प्राप्ती परमार्था. सत्संगाचे निजमेळी परमार्थ जाय पार्लहाळी. लगडोनी स्वानंद फळी सर्व काळी सफळितो. बीजत्वाचा ना फेडी जे देट आदी मध्य नाकळे शेवट. आनंद रसाळ फळगोट अनुभव स्पष्ट सत्संगे.
ऐशी या संताचे महिमान आकळे ऐशे कैचे ज्ञान बालत्वे बोलिलो ते न्यून द्यावे अवधान कथेशी ऐशे ऐकोनी वचन स्तवण सुखावली संत सज्जन तुझे मनोगती आमुचे मन सदा सावधान ग्रंथार्थी आम्हाशी आवडे रामकथा तेही तू रसाळ वक्ता तरी स्तुती सांडोनी आता वदे ग्रंथार्था अर्थान्वे आता वंदू कुलदेवता जे नामरूपे एकनाथा एकपणा देही माता नांदवी निज भक्ता निजान्वये ऐकोनी सद्गुरूची बोली बोध परशुरामे निवटिली अनेकत्व सोडोनी वहिली स्वये उठली एकत्वे ते एक रूपे एकनाथा मुळा नवे कुलदेवता एकाकारा वाचुनी सर्वता द्वैताची कथा करुणे दी एकपन जनिवनी एकपन मनी नयनी एकपन त्रिभुवनी नांदवी मनोहनी कुलदेवता ब्रह्मा आणि हरिहर त्रिगुणी तिन्ही अवतार मी त्रिगुणांचा परिप्रियकर केलो साचार एकात्मता ब्रह्मा आणि हरिहर तियेचे खेळणे जगडंबर मज खेळवावयाची दंबर देवनी प्रियकर कुळदेव्या केलो ते जय जय जगदंबा उदो मने ग्रंथारंभा श्रीराम कथेची शोभा ती वल्लभा मज लागी तीची भावार्थ रामायण तुझ करिता निरूपण न्यून ते करीन पूर्ण कथा संपूर्ण संपादी आता वंदू सद्गुरु जो स्वानंद बोध वज्र पंजरो ज्याचे निया संसार होय सुख करू तरुणोपाया जेने मस्तकी ठेविता हात अहम भावा होय घात सोहम भाव होय प्राप्त दावी अप्राप्त अद्वयानंद जन तोची जनार्दन सकळ जन एका जनार्दना शरण मी तुपण विराले चिदन्वये जनार्दना पडिये एकपण एका पडिये जनार्दन स्वरूप एक नामे भिन्न अनन्य शरण या नाव जनार्दन माझे मन जनार्दन माझे नयन जनार्दन वदते वदन वक्ता वचन श्री जनार्दन जनार्दन गतीची गती जनार्दन मतीची मती जनार्दन स्फुरे स्फूर्ती सकळ उत्पत्ती जनार्दन निजांगे जो सकळ जन या लागी नावे जनार्दन लिंग देहा करिमर्दन या लागी जनार्दन उत्पत्ती व्याख्या येथे तो करता मी अकर्ता येही बोलणे अतिमूर्खता मी करता तो अकर्ता हे परम मूर्खता सोलिव या परी मी तूपण दुरी दौडो जनार्दन बोलवी भावार्थ रामायण कथा निरूपण चालवी रामायणाचे मूळ कारण अजापास्त्री उत्पत्ती जेत दशेंद्रियती समर्थ जन्मला राजा दशरथ ते विख्यात तिही लोकी मूळचे अजत्व लोपोनी दृष्टी अजन्मा राम जन्मेल पोटी हे रामायणाची मूळ गोष्टी शास्त्र परिपाटी परमार्थ रावणाचे नित्यांकित सरोवर झाले जी समर्थ ब्रह्मादिका चिंताद्भूत ती रमनाथ प्रार्थिला करावया राक्षसांचा घात मी अवतरेन श्री रघुनाथ रमा मुख्य कलह हेत हिचे नियंत निशाचरा तुम्ही सकळी सरोवर वेगी व्हावे वानर आम्ही दोघे धरुणे अवतार सत्य करू वचनार्थ फेडावया देवाची साकडी स्वधर्म वाढवावया वाडी नामे मोक्षाची वाया गुडी सूर्यवंशा गाडी दशाली राजा दशरथाची कथा ते सूर्यवंशी अजाचा सूत अहम आत्मा जन्मला दशरथ ऐका त्याचा पूर्व वृत्तांत धर्मयुक्त स्वधर्मी त्याशी तिघी राणी या प्रबुद्धा लोकोत्तर अतिप्रसिद्धा धर्मपत्न्या विशुद्धा नामानुवादा अवधारम ज्येष्ठ कौशल्या ते सद्विद्या सुमित्रा ते शुद्ध मेधा कैकई ते अविद्या मंथरा कुविद्या तिपाशी उदरा येईल आदिमूर्ती त्या आधी नव्हती संतती अपुत्रपणे नृपती पुत्रार्थी उद्यतो सुखनिधी राजभुवन सुखनिधी सिंहासन सुखनिधी भोगस्थान मान सन्मान सुखनिधी
सुखनिधी अलंकार वस्त्र, सुखनिधी भोगकलत्र, सुखनिधी छत्र चामर स्तुती स्तोत्र सुखनिधी. राजा पोटातुनी भोगी विरक्त, या लागी पोटा येईल श्री रघुनाथ. जो अत्यंत विषयासक्त त्याशी भगवंत स्पर्शन, जेवी आंधळे न देखे पिता तेवी विषयी नेनती भगवंता. तोच त्यांचा प्रतिपाळिता देखणी अवस्था त्या नाही. दशरथा न गमे जनस्थानी, निघाला पारधी लागी वनी. विवरे एका विचरे एकाएकी होवनी, आवडे बीजनी रहिवासम. दुसरी याचा सहसा घात सर्वता न मानी दशरथ. हृदयी कळवळला श्री रघुनाथ, झाला विरक्त सर्वार्थी. वनी एकाकी विहार, करी वनफळांचा आहार. नावडे राज उपभोग उपचार, पुत्रार्थी थोर साक्षेपी. श्रावणाची कथा. होणारा सारिखी बुद्धी, मांडिली निशी अवस्था पारदी. अंधारी श्रावणा तेवदी, माता पिता खांदे कावडीशी. लौकिकाची लोकवार्ता श्रावणे, पितरे कावडी ठेविता. हे तव समूळबद्ध कथा, तो माता पिता न विसंबे. अंधारी अंध माता पिता, झाडी ठेवी हे मिथ्या वार्ता. खांदी घेऊन ताता जीवनार्थ तो आला. बूढ बूढ कमंडलूच्या शब्दी, ध्वनी उठली जळसन्निधी. दशरथ केवळ शब्दवेदी, बाणवेदी बिंधिला. घाव लागता संपूर्ण काय बोलिला श्रावण. कोण्यास भाग्याचा बाण, रामस्मरणे शियाला. श्रावणाशी बाण लागता, नाठवेची माता पिता. नाटवेची देह ममता, राम स्मरता देह त्यागी. अंतरी श्रीराम स्मरण, परम भाग्य हे कल्याण. बाण नव्हे तो ब्रह्मपूर्ण, स्मरणेशी प्राण त्यागिला. दशरथ बोलिला आपण, कोण्या साधूचे वचन. माझ्या पापाचे दळण केले संपूर्ण रामनामे. श्रीरामनाम स्वय ऐकता, रायाशी न बाधे ब्रह्महत्या. रामस्मरणे देह त्यागिता, नित्यमुक्तता श्रवणाशी. रामनामे नित्य निर्धूत, एक मुक्त एक पापातीत. ब्रह्महत्येशी दशरथा अति अलिप्त रामनामे. दशरथ जव यवनी पाहे, तव श्रावण बाणे विंदिला आहे. त्याच्या पितरे पुत्र मोहे, राजा लवला आहे शापिला. आम्हाशी दिले पुत्र दुःख, तोही पावशी पुत्र शोक. शापे रायाशी परमहारिक, मी पुत्र मुख देखेन. ब्राह्मण शाप नवे व्रता, मी पुत्र पावेन सर्वथा. परमाल्हाद दशरथा, आनंद चित्ता ओसंडे. शाप नवे परमामृत, उल्हास रायाचे चित्त. पोटी प्रकटेल श्री रघुनाथ, शाप दशरथा सुखरूप. पुत्र झाले तंभूत, ऐसा मानिला निश्चितार्थ. हृदयी संचारला श्री रघुनाथ, उद्वेग रहित या लागी. शाप देवनी दारुण, तीही दोघी सोडिला प्राण. तिघांशी देवनी दहन, उत्तर विधान करविले राये. श्रावणाचा पूर्व जन्म वृत्तांत. जळचर पक्ष्यांचे युग्म, त्याशी एका मीनाशी मित्रत्व परम. तया समकाळे मरण धर्म, झाला तो जन्म मागिलो. आटता दे कोणी सरोवरा, शीतळ निशिये चंचुहारा. दरोनिया तया मकरा, गाद निरासने नेत. तव मार्गी वनते नवखंड, तेथोनी उसळले वेलुखंड. ते मत्स्याचे लागता चंड, पाहिला दुखंड धरणीये. तेने दुःखे ग्रद्री दोघी, देह ओपिले तया लागी. ते चिरुणावनुबंध योगी, धरिले तिघी नरदेह. मत्स्य तोची श्रावण धनी, पक्षी येते जनक जननी. एके अवसरी निमाले तिन्ही, आईशी पुराणी मूळ कथा. ब्रह्महत्येचे दुष्परिणाम. राजा राम नामे दोषातीत, तरी लोकप्रवृत्ती शास्त्रार्थ. अश्वमेध करी दशरथ, वशिष्ठ युक्त विधाने. केडावया ब्रह्महत्या लाग, केला अश्वमेध याग. राजा शुद्ध झाला सांग, परिराष्ट्री भंग मांडिला. जे राजी ब्रह्महत्या घडे, ते राजी पर्जन्य न पडे. शुक्रे दरियेले पाणी आडे, अवर्षण पडे बहुकाळ. तृणाची काडी न मिळे, उष्णे झाडोरे करपले. वृक्ष शेंडियास वाळले, सरितांचे शोषिले जळस्रोत.
प्रजा घरोघरी आक्रंदती, गायी हंबरडा फोडिती, द्विजांची नित्य कर्मे राहती, हा भूतक्षिती प्राणी मात्र. दैत्य गुरुशी राजा दशरथाचे युद्ध. देखोनी भूतांची दशा, ऐशी राजा कळवळाला मानशी. शुक्रे धरले पाणी आडाशी, या त्याशी युद्धाशी निघाला. दशरथाची शक्ती कैशी, रथ चालविला स्वर्गाशी. कैकेयी चालली राया सरशी, राविता तिशी न राहे. तुम्ही जाल स्वर्गाप्रती, मी पाहिन स्वर्ग संपत्ती. वशिष्ठ म्हणे न्यावे निश्चिती, भविष्य स्थिती जाणुनी. रायाशी तिचे व्यती प्रीती, प्रीतीने बैसविली रथी. क्षणार्धे शुक्रलोकप्रती आला भूपती संग्रामा. परमयोद्धा श्रीराम जनक, देखोनी शुक्रे घेतला धाक. सहाय्य दैत्य सेना अनेक, दशरथे एक खिळले बाणी. वृष्य पर्वा तेजोराशी, राये विरत केले त्याशी. मुकुट पाडोनी भूमीशी, मोकळे केशी पळविला. वृष्य पर्वा जो दैत्यनाथ, युद्धी झाला हताहत. देखोनी दैत्यसेना समस्त, पळे कुंठत रणघाई. शुक्रे युद्ध केले अनेक, दशरथ युद्धादी अतिच्या चूक. सिंहनाद करून देखा, शुक्र सम्मुख लोटला. शुक्रे केले अलोलिक अचूक, छेदिला तया चाक. कैकईने बाहू घातला देख, तेने पराडमुख नव्हेची राजा. राम प्रताप दशरथ पोटी, तेने झाकली शुक्रांची दृष्टी. धाके पडे उठाउठी, दिदली पाठी संग्रामी. राजा दशरथाचा विजय. ब्राह्मण मनोनी राखीला हात, एरवी तत्काळ करता घात. विजयी झाला जी दशरथ, हर्षाद्भूत सुरनरा. मोकळे झाले पाणी आडे, तत्काळ तेथे पर्जन्य पडे. फिटले गायीचे साकडे, ब्राह्मणी रोकडे मांडिले याग. चालेले स्वाद स्वधाकार, हरी खले देव पितर. दशरथावरी अपार सुमन संभार वर्षले. अवघी करती जय जयकार, इंद्र आश्याला पार. दैत्य पराभविले थोर थोर, तेने अमरेंद्र संतोषला. दिव्यांबरी अलंकार रायाशी दिले अपार. इंद्रे सन्मान केला थोर, अवघे सुरवर संतुष्ट. पराभविले दैत्य गुरुशी, अति आनंद बृहस्पतीशी. तेने सन्मानिले दशरथाशी, धरिले पोटाशी स्वानंदे. राजा दशरथाला बृहस्पतीचा वर. देव गुरु वरद वदत, जे जे तुझे मनोरथ. सिद्धी पावतील समस्त, जाण निश्चित नृपनाथा. तुझ होईल पुत्र संतती, ते मी सांगेन श्रेष्ठ युक्ती. याग करावा अयोध्ये प्रति, विभांडका हाती पुत्रेष्ठी. विभांडक नित्य वनवासी, तो भेटीन देईल तुम्हाशी. मृगी सूत पुत्र त्याशी, ऋष्य शृंग तया नाव. त्या प्रमदामध्ये वेदवन, नगरा नावा छळून. येताच त्याचे आपण करावे लग्न निज कन्येशी. तुझ नाही का संतान, या लागी तुझा निज मित्र शांतना. तेने तुझ दिजले कन्या रत्ना, ते शांतनेशी लग्न करावे. इंद्र म्हणे दशरथाशी, आनावया ऋष्य शृंगाशी. अप्सरा दाढीन तुझ पाशी, तया तत्काळ त्याशी आणि तिलो. कैकईला राजा दशरथाचे वरदान. युद्धी रती सुदले भाऊशी, राजा तुष्टला कैकईशी. म्हणे देईन जे जे मागशी, आईशी भाकतेशी दिदली. तव ते बोलली आपण, तुझे निमज काया पूर्ण. स्वर्गादी दिव्य भूषण, मी भोगी आपण तुझेनी. कल्पतरू परिजातमाळा, तुझे निशोभती माझी आगळा. स्वर्ग सुखाचा सोहळा, भोगे जे स्वलेळा तुझेनी. येणेची शरीरे आपण, तुझेनी भोगी स्वर्ग भुवन. तुझेनी आम्हा काही न मी सुख संपन्न तुझेनी. हासोनी बोलली रायाशी, तुम्ही मद दिले भाकेशी. ते मी मागीन काळ विशेषी, यथा काळेशी अनुकूल. राजा म्हणे सत्यवचन हे माझे वाच्य वरदान. जेव्हा तू मागशील आपण, तत्काळ जाण मी देईन. ऐशी दशरथाची ख्याती, स्वर्गी देववानिता ती. दिग्गज वर्णिती दिगंती, कीर्ती त्रिजगती विस्तारली. यश कीर्ती अवतार्य, गुण गांभीर्य ती धैर्य. दशरथाचे वीर्य शौर्य, स्वर्गी सुरवर वाणिती. देवा दैत्य गुरुवादट, त्याचा हरितला प्रताप श्रेष्ठ. वीर दुसरा दशरथ सुभट, प्रसाद पाठ तेही लोकी. बुधरा येईल रघुनाथ, सकळ संपद आली अतेत. स्त्रिया विराजमान होत, श्रीमंत दशरथ या लागी. स्वर्गी दशरथ गोपाळ, इंद्रे राहविला बहुकाळ. अति प्रीतीचा कल्लोळ, दिव्य भोग सकळ भोगविले. अयोध्येत
राजा दशरथाचे अपूर्व असे स्वागत. एवढेनी बहुमानेश्वरेशी राजा आला अयोध्येशी. मखरे तोरणे चौपाशी नरनारीशी आल्हाद. घरोघरी गुडिया उभारी पदोपदी आरत्या करती. बंदी जनकीर्ती गाती ओवाळी ती धनधान्य. ब्राह्मण जपती शांतीपाठ भाट गर्जती उद्भट. नर नारी पाती गणदाट पाय वाटे नेती घडिया. दशरथाचा प्रताप गहन मी बोलिलो अल्पजाण. सकळाकडिता निरूपण कथा असाधारण वाढिला. अफाट न करावा ग्रंथ ग्रंथी बोलावा मुख्यार्थ. पदी दावावा परमार्थ निज स्वार्थ कवित्वाचा. एका जनार्दना शरण दशरथ प्रताप लक्षण. कथा झाली संपूर्ण श्रीरामागमन अवधारा. स्वास्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एकाकारटी कायम. दशरथ विजयाभिगमनं नाम प्रथमोऽध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. शंभो शिव पार्वती शिव हर हर महादेव. रामकृष्ण हरी.